शिव समाधी सुरू झाली त्याच कालावधीत एक राक्षस निर्माण झाला होता, तारकासुर. त्याला शिवपुत्र मारेल हे वरदान मिळालं होतं. शिवजींचा पुत्र त्याच्या हातूनच त्याचा वध होणार हे वरदान मिळालेलं. आणि शिवजींचा विवाहच नाही, शिव समाधीस्थ आहे. आता शिवजींची समाधी भंग कुणी करायची? कामदेवावरती जबाबदारी दिली गेली. कामदेव आले, समाधी भंग करण्याचा प्रयत्न केला. अगोदर घाबरले, पण नंतर शरसंधान केलं. शिवजींची समाधी भंग झाली. शिवजींनी पाहिलं समोर कामदेव. तिसरा लोचन उघडला गेला. कामदेव भस्म झाला, कामदेव संपला, काम नाहीसा झाला. कामदेवाची पत्नी रती रडत आली. शिवजींना तिची दया आली. शिवजी म्हणाले, देवी रडू नकोस, तुझा पती सर्वांच्या मनात आनंदाच्या रूपानं वास करेल आणि पुढील अवतारात भगवंताच्या तुला तो पती रूपानं मिळेल. शिवजींची समाधी भंग झाली होती. सगळे देवता शिवजींकडे आले. शिवजींना म्हणाले, भगवन बरेच दिवस झाले आपल्या इथं आनंद साजरा झालेला नाही. आपण इथं आनंद साजरा करावा म्हणून तुम्ही लग्न करा. लग्न, तुमच्या लग्नात आम्हाला नाचायची इच्छा आहे. वराडी म्हणून सहभागी होता आणि तुमच्या लग्नात काही न घेता नाचता. आजच्या वराड्यांचं बोलतोय बरं. सगळे देवता म्हणाले, आपण विवाह करावा. शिवजी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही सांगताय म्हणून नाही, पण भगवंतानं सांगितलंय मी विवाह करावा. भगवंताची आज्ञा म्हणून मी होकार देतोय. तुम्ही नुसते देव आहात, मी महादेव आहे. तुमच्या मनातली स्वार्थी भावना मला कळते, तरी सुद्धा मी होकार देतोय. का? प्रत्यक्ष भगवंतानं सांगितलं. आणि मंडळी, शिवजींच्या विवाहाची तयारी सुरू झाली. लग्न पत्रिका निर्माण करण्यात आली. पाहुणे मंडळी लगबग करू लागली. हिमालयाच्या घरी विवाह वेदिकेवरती सजावट सुरू झाली. लग्नाची तयारी होते आहे. चौघडा ताल धरून नाचू लागला. वाद्यमेळ जमून आलेला. आनंद गान सुरू झालं. सगळी धरती सदगदित झाल्याची स्थिती. शिव विवाह होणार होता. इकडे भगवान शिवजी त्यांना विवाहाला घेऊन जाण्याची तयारी सुरू झालेली. नवरदेवाला सजविण्यात आलं. नवरदेवाला सजविण्यात येऊ लागलं. हा नवरा काहीतरी वेगळा होता बघा. हा नवरदेव अजब होता. हा नवरदेव त्याचा मेकअप साधा नव्हता. आजचे नवरदेव आणि त्यांचा मेकअप 2 तास मेकअप मध्येच. हा नवरदेव काहीतरी वेगळा आहे. काय मेकअप होता? शिवगण भगवान शिवजींच्या श्रंगार करू लागले. श्रंगार सुरू झाला शिवजींचा. श्रंगारात मुकुट ठेवायचा होता मस्तकावरती. मुकुट सुवर्णाचा नाही मागविला. भगवान शिवजींच्या जटा शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. जटा मुकुट अहि मोर सवारा. जटा मुकुट अहि मोर सवारा. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. कुंडल कंकण पहिरे प्याला. कुंडल कंकण पहिरे प्याला. तन विभूति पटके हिरचाला. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवहि संभुगन करहि सिंगार. शिवजींचा श्रंगार सुरू झालेला. मुकुट जटांनी बनविला गेला. सुवर्णाचा मुकुट नाही बनविला गेला. कदाचित भगवान शिवजी आजच्या नवरदेवांना सांगतायत, अरे संपत्तीला डोक्यावर घेऊ नकोस रे. संपत्ती तुझ्या आयुष्याच्या शेवटापर्यंत नाही राहणार.
श्रंगार सुरू आहे शिवजींचा. मुंडवळ्या बांधल्या गेल्या, मुंडवळ्यामध्ये साप बांधले, साप. कानात कुंडला घातली गेली, कानात कुंडला सुद्धा सापांची. अंगाला भस्म फासलं गेलं. भस्म कशासाठी? कदाचित भगवान शिव म्हणतायत तुझं शरीर सुद्धा कधीतरी भस्मसात होणार आहे. शिवजींचा श्रंगार सुरू आहे. शिव नवरदेव म्हणून तयार होत आहेत. शिवजींचं वाहन मागविलं गेलं. वाहन काय शिवजींचं? नंदी आला, नंदी. महात्म्य वर्णन करतात शिवजी नंदीवरती सुद्धा समोर तोंड करून बसले नाही. नंदीचं तोंड इकडं, शिवजींचं तोंड इकडं. आजच्या नवरदेवानो तुम्हाला घोडा लागतो, घोडा. का म्हणून घोडा नाही माझी का? यज्ञ होत असतं की कुठलं बी गाढवा घोड्यासाठी रुसतोस. आयुष्यभरासाठी संबंध जोडायचा आणि एवढ्या एवढ्या कारणासाठी रुसायचं. रामकथा सर्व गोष्टीत मार्गदर्शन करते. शिवजी म्हणताय अरे रुसण्याचा संबंध नाही रे, आयुष्याचा संबंध जोडणे आहे ना, तर संबंध प्रेमाने बनतो. संबंधासाठी प्रेम महत्वाचं. शिवजींची वरात निघाली, सगळे देवता वरातीमध्ये सहभागी झाले. नवरदेवाकडे बघितलं, नंदीवरती उलट बसलेला, अंगाला भस्म फासलेलं, कानात साप, मस्तकावरती साप उभा, जटेचा मुकुट, अर्धनग्न स्थिती. नवरदेव. सगळे देव म्हणाले या नवरदेवाबरोबर जर आपण गेलो तर तिथं आपल्याला या सुद्धा म्हणायचं नाही कुणी. नवरदेवाला माग ठेवा, आपण थोडस पुढं पुढं चालू. देव पुढं, नवरदेव माग एकटेच. शिवजी म्हणाले अरे आपलं वराडी मंडळ आपल्या सोबत का चाले ना, सगळे पुढे पुढेच राहिले. कुणीतरी सांगितलं भगवान त्यांच्या मनात असं येतंय तुमच्याकडे बघून. म्हणजे असं आहे का? मग एक काम करा, आपल्या समाजाला बोलवा, आपल्या समाजाला. शिवजींचा समाज. शिवजींचा समाज कुठे राहतो? शिवजी राहतात तिथं. शिवजी कुठे राहतात? स्मशानामध्ये. स्मशानात कोण राहतं? भूत, प्रेत, वेताळ. देशोदेशीची भूत आली, भूत. वराडी काळ्या रंगाचे, इंग्लंडहून आलेले पांढऱ्या रंगाचे. वराडी, वराडी. असलं वराड कुणाचंही नसेल. भूत वेताळ सोबत आहेत. आता देवाला सुद्धा शिवजींना भेटायचं असेल ना, भूत म्हणायची माग सरका, नवरदेवाला दृष्ट लागेल तुमची, सरका माग. देवांना सुद्धा भेट नाही. आमच्या अंतःकरणातले बरे वाईट विचार म्हणजे भूत. अंतःकरणातले वाईट विचार शिवाबरोबर जीवाचं मिलन होऊ देत नाहीत. भूत. शिवजींची वरात चालली आहे, शिवजींची वरात चालली आहे. इकडे हिमालयाच्या नगरात हिमाचल प्रदेशी विवाहाची तयारी संपन्न होत आलेली, विवाहाची तयारी संपन्न होत आलेली. आणि सगळे वराडी मंडळीची वाट बघतायत बघा. तेवढ्यात कुणीतरी सांगितलं अहो वरात आली बघा, जवळ आली आहे, वाद्य ऐकू येत आहेत, वाद्य ऐकू येत आहेत. सगळे बघायला लागले. पहिल्यांदा देवतांचं आगमन झालं. सगळे देव सुंदर सुंदर नटलेले, खूप सजलेले. हिमाचल प्रदेशातले लोक म्हणाले अरे ज्या नवरदेवाचे वराडी लोक एवढे सुंदर आहेत, तो नवरदेव कसला असेल? देव म्हणले आल्यावर कळतंय. पण लहान लेकरांना वाटलं अरे नवरदेव बघायला जाऊया. पोरं थोरं धावत गेली भगवान शिवजींकडं. तिथपर्यंत पोहोचली, बघतायत भूत वेताळ नाचायला लागलेली. पोरं जेवढ्या वेगात गेले होते तेवढ्या वेगात माघारी येऊन म्हणाले अरे अरे नवरदेव भयंकर आहे, ही भूतांची सेना आहे. ज्याचं पुण्य प्रबळ असेल आज तोच वाचेल. काही खरं नाही. दार खिडक्या बंद करा, दार खिडक्या बंद करा.
भयंकर आहे, कुणी सुद्धा बघू शकणार नाही. पण लेकरांनी सांगितलेलं मोठ्या लोकांना कुठं खरं वाटतंय होय? लेकरं खरं कशाला बोलते? मोठी लोक बघायला गेले, बघितलं, पोरांना माघारी पडायचं कळलं होतं, ह्याला माघारी सुद्धा पडायचं कळेना. काही जण तिथंच मूर्छित चक्कर येऊन पडले. शिवजी म्हणाले, अरे या नगरामध्ये माणसं येतात, आपल्याला बघतात आणि चक्कर येऊन पडतात. ही स्वागत करण्याची असली पद्धत आहे का इथं? कुणीतरी म्हणाला, भगवान याच्या पूर्वी ही पद्धत नव्हती, आपण आला ही पद्धत पडली आहे. वरात पुढे पुढे चालली आहे, दारं खिडक्या बंद, कुणी बघत नाहीये, सगळे थरथर कापतायत, सगळ्यांच्या अंतःकरणात भीती आहे. शिवजी नगरामध्ये पोहोचले, म्हणाले, अरे आपलं लग्नस्थळ कुठं आहे ते तरी विचारा. शिवजींच्या सोबतचे गण म्हणाले, होय भगवान, तुम्ही म्हणताय विचारा, पण विचारायचं कुणाला? कुणीच नाहीये इथं, सगळे दार खिडक्या बंद. तेवढ्यात एका गणाला एक माणूस सोंग घेऊन पडलेला सहज दिसल्याबरोबर तो गण त्याच्या जवळ गेला आणि त्याला विचारलं, अरे लग्न मंडप कुठे आहे? त्यानं पडलेल्या ठिकाणावर नुसतं बोट केलं आणि अजून पडला. नवरदेव पुढं पुढं चाललं आहे, नवरदेव पुढं पुढं चाललं आहे. वराड सगळं पोचलं लग्नस्थळी. महाराणी मैनावती पंचारतीचं ताट घेऊन आल्या, शिवजींना ओवाळायचंय. अंतःकरणात आनंदाची भावना घेऊन आलेली मैनावती, माझ्या लेकरानं हा पती मिळावा म्हणून तपश्चर्या केली आहे, कसं असेल? हातात पंचारतीचं ताट भगवान शिवजींच्या समोर आली. ओवाळण्यासाठी नवरदेवाच्या चेहऱ्याकडे बघितलं, पहिल्यांदा दिसला भुजंग, मोठाच्या मोठा नाग. मैनावतीला नाग दिसला, भुजंग, साप, शेष दिसल्या बरोबर मैनावती कोसळल्या, मूर्छा आली, कोसळल्या. पंचारतीचं ताट खाली पडलं, पंचारतीचं ताट खाली पडलं. का म्हणून? आरतीला सुद्धा वाटलं असेल, अरे ज्याच्या मस्तकावरती चंद्र आरती करतो आहे, तिथं माझी एवढीशी ज्योत काय आरती करणार? आरती सुद्धा लाजली असेल, आरतीला सुद्धा संकोच वाटला असेल. मैनावतीच्या दासी धावल्या, मैनावतीजींना आतमध्ये घेऊन गेलं. मैनावतीच्या चेहऱ्यावरती पाणी वगैरे शिंपडलं असेल, जाग्या झाल्या, म्हणाल्या, नाही, मी माझ्या पार्वतीचा विवाह यांच्या बरोबर मी जिवंत असेपर्यंत लावून नाही देणार. त्या नारदाचं काय वाटोळं केलं होतं मी, असला पती मिळावा म्हणून तपश्चर्या करायला लावली. नाही लग्न होऊ देणार, नाही होऊ देणार. आणि मंडळी, ज्या वेळेला मैनावतीनं हा अट्टहास केला, त्यावेळेला नारदाचं आगमन झालं. नारदाचं आगमन झालं, नारदांनी समजावून सांगितलं, देवी तुम्ही भाग्यवान आहात, तुमच्या पोटी साक्षात जगदंबा आली होती. ही पूर्वीची सती आहे, ही पूर्वीच्या जन्मातही शिवपत्नीच होती. ही जन्मोजन्मी शिवजींची पत्नी आहे. मागील जन्मी शिवपती मिळावा म्हणून हिनं वरदान मागितलं होतं. या जन्मात शिव विवाहानं हे वरदान सफल होणार आहे. आपण नाही म्हणण्याचा विषय नाही, ही प्रीत पुराणी आहे, पूर्वजन्मीचा संबंध आहे, ही शिवपत्नी आहे. संशय गेला, विवाहाची तयारी झाली, वधूवर विवाह वेदिकेवर उभा राहिले. अंतरपाठ धरला गेला, अंतरपाठ धरला गेला आणि मंगलाष्टका सुरू झाल्या. शिव विवाहासाठी पुरोहित मंगलाष्टकांचं गान करू लागले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान,
शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं मुरुडविनायकं चिंतामणि देवनो नेण्याति गिरिजात्मको सुरवदो विघ्नेश्वरो ओझरो रामे राजन नामके गणपती गिरिजा सदा मंगला शांतीचं या ठिकाणी आगमन होत आहे. मंडळी, शिवजींचा विवाह संपन्न झाला. मैनावतीजींना आणि महाराज हिमालयांना आनंद झाला. सर्वांच्या अंतःकरणातला तो आनंद सर्वांनी साजरा केला. आज आपण सगळे सुद्धा शिवविवाहाचे वराडी आहोत. वराडी. शिवजींचा विवाह संपन्न झाला. शिव आणि पार्वती कैलासावरती गेले. त्या ठिकाणी शिवजींचा नित्य नूतन विहार सुरू झाला. गोस्वामीजी या कथेचं मात्र वर्णन करत नाहीत. गोस्वामीजी म्हणतात, माता पित्याच्या शृंगाराचं वर्णन मी कसा करू? माता पित्याच्या शृंगाराचं वर्णन केलं जात नाही. हा विहार नित्य नूतन होता. कालावधी लोटला. शिवजींना सुपुत्र झाला. षडानन जन्मला. कार्तिकेय प्रकट झाला. कार्तिकेय हळूहळू मोठा झाला. मोठा झालेला पुरुषार्थ षडाननाच्या रूपानं तारकासुरावरती चालून गेला आणि तारकासुराचा वध झाला. शिवकथा गोस्वामीजींनी संपन्न केली. शिवकथेला गोस्वामीजींनी पूर्ण विराम दिला.